वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत जिऱ्याचं वरण, जिऱ्याचं वाटण घालून केलेलं वरण। जिऱ्याचं वरण करण्यासाठी इथे एक आपण वाटण तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे 3 टीस्पून, त्यानंतर जिरं घेतलेलं आहे 1 टीस्पून, त्यातलं अर्ध जिरं आपण फोडणीसाठी वापरणार आहोत। कांदा घेतलेला आहे 1 टीस्पून, 2 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। जर आपल्याला हे वरण नैवेद्यासाठी करायचं असेल आणि कांदा लसूण चालत नसेल तर आपण हे स्किप करू शकतो, ऑप्शनल आहे। त्यानंतर फोडणीसाठी जिरं वापरणार आहोत आपण, ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे। इथे आपण उकडवून घेतलेलं तूर डाळीचं वरण घेतलेलं आहे, तूर डाळ उकडवून घेतलेली आहे आणि त्याचं वरण तयार करून घेतलेलं आहे। यामध्ये मी आता आधीच पाव चमचा हळद घालते, थोडंसं हिंग घालणार आहे। वरणामध्ये आपण हिंग हळद घालून घेतलेलं आहे। सर्वात आधी आपण खोबरं, जिरं, कांदा लसूण याचं वाटण तयार करून घेणार आहोत। त्यामध्ये थोडीशी हळदही घालायची आहे आपल्याला। वरणाला आता आपण फोडणी देणार आहोत, जिरं घालून घेणार आहोत। जिरं तडतडलं की आपण यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे। यामध्ये आपण थोडंसं तूप घालू, ऑप्शनल आहे। आता आपण वरण घालून घ्यायचं यामध्ये। त्याचबरोबर आपण हे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, खोबरं, जिरं, कांदा हे घालून घेणार आहोत। हे वरण आहे ते आपण फोडणी न देताही करू शकतो। हे जे वाटण आणि वरण हे एकत्र करायचं आणि चांगली उकळी काढून घ्यायची। काही ठिकाणी असंही केलं जातं, हे फोडणीला देत नाहीत। त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, आपल्याला जेवढं वरण पातळ ठेवायचं आहे तितकं। टोमॅटो पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता। आपण याला आता मीठ घालून छान उकळी काढून घेऊ। मीठ घालून मध्यम गॅस ठेवून छान उकळी काढून घ्यायची आहे। गरज लागली तर मध्ये मध्ये हलवायचं आहे। दोन ते 3 मिनिटांमध्ये याला छान उकळी आलेली आहे। आपलं वरण तयार आहे। गॅस बंद करून आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे। जिऱ्याचं वरण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा। लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।